भाजप हा भाजप जो कार्य कसं झाले चांगलं झाले. आपण भाजपवाले म्हणाल ते आम्ही मोठ्या प्रमाणात भाजपला इथे किंमत नाही केस आहेत की किंमत नाही त्या आल्यावर टप्पूजन त्याचं धपक्याच आहे त्यांना काय करायचंय त्यांचं लायकीच राहिलं नाही आमच्याकडे लायकीच नाही त्यांची इकडे येण्याची कोणाला बोलता. आपण आता इथले माजी आमदार आज भाजप सोबत आहेत राजन पाटील मालक होय पण ती तुटाळा आहे तुटाळा आहे ती हो तुटाळा ती लोकांनी जीवन जगणारी काय तो संपलेला बाजार आहे कारण का आमची जनता संपूर्ण निष्ठपणेनं कळून चुकलेलं आहे त्यांना की कोण आम्हाला सांभाळतंय आणि कोण आमच्या जनतेला आणि शेतकरी बांधवांना सांभाळतंय हे आम्हाला एक निष्ठानं कळालेलं आहे. एवढंच 2000 रुपये येते मोदीचे बाकी काय सुद्धा नाही आणि इथला आपलं किती टॅक्स जाते आपल्या प्रश्न आपल्या कुठलाही आपण काही घ्यायचं म्हणलं तर त्याला काय लावलं जाते जी जीएसटी जीएसटी किती जाते बघा आणि आपल्याला 2000 देऊन डिसेबल केली जाते ती 2000 बी नाही दिलं चालेल सरकार चांगलं पाहिजे. नाही आमचा डायलॉग आहे तुमच्या माझ्या येडे लावतो हे करतो ते करतो हुकुमशाही करायला येतील काय आणि निवडून आता जर दिलं तर पुन्हा काय हुकुमशाहीच होणार. आपण ती म्हणते जगाची काय मी म्हणते त्याच्या म्हणण्याला काय करायचं त्या ती काय म्हणते आपल्याला जगामध्ये हवा वाटावा असा देश बनवायचा ते म्हणते जगावरच माझं राज्य असं कुठं होत असत. शेतकऱ्यासाठी काय केले कांद्याचे आयले हे पडलं त्याचं राहिलं कांद्याला पुन्हा आवक त्याची टाकलं काय केलं शेतकऱ्यांनी काय केलं भ्रष्टाचार नाही राहिले काय देशात फुले काय तुम्ही फुले काय देशात भ्रष्टाचार नाही फुले काय तुम्ही सांगा मला काय फुले पोट्याने तिकडे चाललं लुटून समज आणि इकडे शेतकरी आराखा चालवला 5 रुपयाला किलो कांदा चाललाय आणि हे काय खाता केवढं येत आहे 3000 रुपये टिक आणि 5 रुपयाला किलो कांदा हा कसं काय करायचं तुम्ही कांद्याचा भाव उतरलं खाताचा भाव उतरलायचा मुझेकडे नाही काही दुधापासून 10 वर्ष त्याच्यावर स्वतःच्या भारत जास्त नाही 1 लाख पाहिजे हा ते एवढे आव्हान देत तुम्हाला काय सुद्धा केलं पोरगा तुम्ही सर काय माझं 70 पाऊन 69 रुपये पोरगा तुम्ही सर काय पण मला काय माझं काँग्रेसची आहो एवढी सत्ता आहे आपली. नमस्कार आपण पाहत आहात गावगडा न्यूज. गावगडा न्यूजच्या माध्यमातून आम्ही सोलापूर जिल्ह्यातला खासदार कोण जनतेच्या मनातला खासदार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आज या ठिकाणी निवडणुकीचं ढोल आणि बिंदास्त ढोल या विशेष कार्यक्रमाचा भाग घेऊन नरखेड तालुका मोहोळ या ठिकाणी आलेलो आहोत. तर नरखेडकरांच्या मनातला खासदार कोण आहे जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्यक्ष नरखेडकरांशी चर्चा करणार आहोत. नाव काय बाबा तुमचं? लोकसभेची निवडणूक लागली आहे भाजप आणि काँग्रेस आमने सामने काँग्रेस. आपण 10 वर्ष नरेंद्र मोदी सत्तेमध्ये होते त्यांचं काम कसं राहिले? त्यांच्या आईला बायदा गेला नाही भाजपवाले म्हणतात आम्ही सामान्य लोकांसाठी खूप मोठं काम केलं सर काय पोरगा तुम्ही सर काय माझं 70 पाऊन 69 रुपये पोरगा तुम्ही सर काय पण मला काय माझं काँग्रेसची आहो एवढी सत्ता आहे आपली काँग्रेस काँग्रेसच का काँग्रेस सिद्धेश्वर शपथ कुलदेव घेऊन सांग बरं काय नाव तुमचं हनुमान खानदारे 10 वर्ष नरेंद्र मोदी सत्तेत होती तुमच्याकडे 5 वर्ष सत्ता द्या म्हणला होता नरेंद्र मोदी तुम्ही 10 वर्ष दिली काम कसं राहिलं अहो पर काय त्याला काय आयुष्यभर काय त्याला सत्ता द्यायची का जर दुसऱ्याला खाऊ द्यायची जरा दुसऱ्याला सत्ता द्यायची हा त्याला द्यायचं असं म्हणजे सत्ता तूच हे आहे पृथ्वीवर जन्म घेऊन दुसरे कोण आले नाही का जन्म घेऊन त्यालाच फक्त द्यायची दुसऱ्याच मतदान निवडून द्यायची. पण ते म्हणतात ह्याच्या अगोदर 60 वर्ष तुम्ही काँग्रेसकडे दिली आणि आता फक्त 10 वर्ष झालो प्रधानमंत्री 10 वर्षात खूप मोठा बदल केला नाही केला नाही 2000 गॅस 10000 पुतून 1200 पुतून निघाला आता घेऊन गॅस काय केलं हे कुठं रुपया द्यायचं तिकडे 4 रुपये वसूल करायचं काय काय केलं सांगा तुम्ही बरं शेवटी हवं का जनतेपासून तुम्ही आहे का तुमच्यापासून जनता आहे. बरं आता इथे सोलापूर मध्ये काय होईल सोलापूर म्हणजे काँग्रेस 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 शपथ कुलदेव घेऊन काँग्रेस काँग्रेस कोण काय बोलत नाही बघा जे काय काँग्रेसचे उमेदवार आहेत प्रणितीताई शिंदे यांचे 1 नंबर या ठिकाणी मुख्यमंत्री होते मंत्री होते त्यांनी 30-40 वर्ष सत्तेत असून पण काहीच केलं नाही काहीच केलं नाही त्यांनी आभरून तर राहिली ह्यांनी आभरू सोडून दिली ते आभरून तर बिचार राहिला पण ह्यांनी पाकच आभरू सोडून दिली
काय नाही बघा ह्यानी मोदीने काय केलं जे एक मिनिट द्यायचं ना रुपया ना एक मिनिट चार रुपये वसूल करायचं हे उद्योग चालायचं ना. लाईट गेली तर राखेल नाही, लाईट गेली तर राखेल त्यानं बंद केलं. तुमचे इथले माझे आमदार आज भाजप बरोबर आहे होय असू द्या की असू द्या. आमच्यातला ना माझा सका भाऊ भाजपकडे असू द्या. त्याला खुर्ची मिळेल तिकडे पळतेची, कुणीकडे भाकरी मिळेल तिकडे पळतेची, कुणीकडे गव्हाळी मिळेल तिकडे पळतेची. मग त्याला काय करायचं, आम्हाला काय बघा कष्ट करून आम्हाला खायचं आहे, आम्हाला काय घेण्याचे नाही, फक्त आता जरा बदल करायचा आहे. नाव काय तुमचं? राजेश हरिदास काळे. सोलापूर लोकसभेची निवडणूक लागली आहे, इकडे प्रणिती शिंदे आणि राम सातपुते अशी लढत होती भाजप आणि काँग्रेस. काँग्रेस मग 10 वर्ष नरेंद्र मोदी सत्तेमध्ये होते, त्यांचं काम कसं राहिले? त्यांचं काम व्यवस्थित राहिले, पण अधून मधून त्यांनी जनतेला जरा थोडं काय केलं की शेतकऱ्याला अजिबात त्यांनी मदत केलेली नाही आपल्याला कुठल्या गोष्टीची. कामून मदत केली नाही की त्यांचं कर्ज माफ करायला पाहिजे होतं. 99% लोकांची अजिबात सुद्धा मदत झालेली नाही, म्हणून यंदा आम्ही परिणिती शिंदे ताईला धरणार आहोत. आपण नरेंद्र मोदी म्हणतायत की शेतकऱ्यांना आम्ही सन्मान योजना दिली आहे, सन्मान योजना दिली असं ते दावा करतायत. त्यांनी दावा करू दे की आम्ही नाही म्हणत नाही त्यांना, पण आमचे कांद्याची राहिली अगर आमचं कुठलंही हंगामी पीक राहिलं त्या पिकाला त्यांनी व्यवस्थित आम्हाला हमी भाव दिलेला नाही ना, त्याच्यामुळे आम्ही आमचं जे आम्ही ग्रामस्थ आहो जे आम्ही शेतकरी बंधू आहो तर आमचा निर्णय असा आहे की आम्हाला सरकार हे आम्ही यंदा बदलूच अशी आमची 100% गॅरंटी. पण प्रणिती शिंदेचे वडील पण राज्याचे मुख्यमंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, त्या काळामध्ये त्यांनी म्हणावं तसा सोलापूर जिल्ह्याचा विकास केला नाही असं प्रचारादरम्यान महायुतीचे नेते म्हणतात. त्यामुळं इकडे 13-14 गावाचा प्रश्न सुटल्या, पहिलेलाही म्हणजे प्रॉब्लेम व्हायचा. आपण महायुतीचे नेते मंडळी म्हणतात मुख्यमंत्री असून त्यांनी काय केलं? कामं झालेली ती सगळी आमचं तर मत सोनिया गांधी या घरात. बरं नाव काय तुमचं? सुखदेव. बर काँग्रेस का भाजप? काँग्रेस. आम्ही एकनिष्ठ काँग्रेस आहोत. आम्हाला मला सांगतो की ज्या वेळेस आमच्यातला मुख्य शाहजीराव पाटील जे आमदार होता, सहकार मंत्री होता, बर का, पण असं त्याला एक जणाने बोलले की म्हणला तू जात सोडून आमच्याकडे येतो का, तुझी जात सोडून काँग्रेस सोडून माझ्याकडे येतो का, तुला मुख्यमंत्री करतो. मी जातीसाठी माती खाणारा नाही, मला त्या पक्षात यायचं नाही, मी एकनिष्ठ सेवक आहे असं त्यांनी म्हणून दाखवलं. सहकारी मंत्री झाला, सह झाला नरकेला, कोणाला अडकावून त्याच्या तिकडे गेलेला आहे. मी आला त्यात एकनिष्ठ सेवक, हे नरखेड गाव आहे काँग्रेसच एकनिष्ठ. आपण भाजपवाले म्हणाल ते आम्ही मोठ्या प्रमाणात भाजपला इथं किंमत नाही, केस आहेत की किंमत नाही, त्या आरेवरून टप्पूजन त्याचं धापक्याच आहे त्यांना, काय करायचं आहे, त्यांचं लायकीच राहिलं नाही आमच्याकडे, लायकीच नाही त्यांची इकडे येण्याची. कोणाला बोलता आपण आता इथले माझे आमदार आज भाजप सोबत आहेत, राजन पाटील मालक होय, पण ती तुटाळा आहे, तुटाळा आहे ती, तुटाळा ती लोकांची जीवन लागणारी. काय का तो संपलेला बाजार आहे, कारण का आमची जनता संपूर्ण निष्ठपणेनं कळून चुकलेलं आहे त्यांना की कोण आम्हाला सांभाळतंय आणि कोण आमच्या जनतेला आणि शेतकरी बांधवांना सांभाळतंय हे आम्हाला एक निष्ठानं कळालेलं आहे. नाव काय तुमचं? अप्पासाहेब शंकर जगताप. लोकसभेची निवडणूक लागली आहे, दोन विद्यमान आमदार आमने सामने आहेत, एकीकडे प्रणिती शिंदे काँग्रेस आणि राम सातपुते भाजप कडून. 10 वर्ष नरेंद्र मोदी सत्तेत आहेत, नरेंद्र मोदीचं काम कसं राहिले? नरेंद्र मोदीचं काम चांगलं आहे, पण का उपयोग नाही त्या कामाचा. खासदार आम्ही आणणार केला, अजून 10 वर्ष जरी बघितलं सुद्धा नाही खासदार. दोन खासदार कोण होत खासदार? सिद्धेश्वरस्वामी. आता त्यांचा काय उपयोग नाही वेळेस, त्यावेळेस काँग्रेसशिवाय पर्यायगट हा नरखेडचा काँग्रेसला. आपण आता काय म्हणाल ते भाजपवाले, आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा विकासाच्या वेगवेगळ्या योजना घेऊन गेलो, त्यामुळं आम्हाला ग्रामीण भागातली जनता नक्की स्वीकारेल असं म्हणतात. काय ना काय ना, शेतकरी फसवणूक केली आहे पूर्ण. शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही, कुठल्या ज्वारीला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. सोयाबीन ज्यावेळेस शेतकऱ्याशी पिकत त्यावेळेस किती 4-5 हजार रुपये होते, आता 12 हजार रुपये निघते आपलं.
म्हणजे ते म्हणतात काँग्रेस सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्याला कुठलीच मदत भेटत नव्हती. आम्ही प्रधानमंत्री सन्मान योजना सुरू केली आहे, शेतकऱ्याला वार्षिक 6,000 रुपये देतोय. एवढा मोठा सन्मान कुणीच केला नव्हता असं भाजपने शेतकऱ्याकडून वसूल करून ते आम्हाला शेतकऱ्याकडून. आता हे जीएसटी शेतकऱ्याला किती सांगणार, किती 18% कुठल्याही गोष्टी घ्या जीएसटी घ्या, शेतकऱ्याकडून वसूल करते. शेतकरी फसवणूक 6,000 रुपये देते वार्षिक, आणि आमच्याकडून 50,000 गोळा करते आम्हाला 6,000 रुपये मिळते. नाव काय तुमचं? तुकाराम भाऊ कसबे. लोकसभेची निवडणूक लागली आहे, एकीकडे सुशील कुमार शिंदे यांच्या कन्या प्रणिती शिंदे, तर भाजपकडून रामसाहेब पोते अशी लढत होती. मग कसं बघता ह्या लढतीकडे? या लढतीकडे आता हे आताच काय सांगता येत नाही, ज्याच्या वेळेला जे निर्णय त्याचा होणार. आता काय निश्चित कुणालाच कोण सांगता येत नाही. मग आता भाजपच्या उमेदवारानं प्रचारात आघाडी घेतली आहे म्हणते ती नरेंद्र मोदीच्या. नरेंद्र मोदीचं काम कसं राहिले? अपूर्ण राहिले काम. पण शेतकऱ्यासाठी खूप मोठं असं काम नरेंद्र काय काय केलं नाही. शेतकऱ्यासाठी काय केले? कांद्याचे आयले हे पडलं, त्याचं राहिलं कांद्याला पुन्हा आवक त्याची बंद टाकलं. काय केलं शेतकऱ्यांनी? काय केलं? ते म्हणतात शेतकऱ्यांसाठी जे काय काँग्रेसनं अद्याप केलं नाही ते आम्ही केलंय. शेतकऱ्यांना अद्याप 1 रुपया पण कुठली मदत नव्हती. आम्ही शेतकरी सन्मान योजना सुरू केली म्हणजे. आणि महत्वाचं तेवढा कारखाना मुंबईचा नाही तिकडे गुजरातला. अजून 10 वर्ष निवडून द्या त्यानं भारत देश नाही ऐकला तरी विचारा. काय काय म्हणलं? अजून 10 वर्ष त्याच्यावर स्वतःच्या भारत देश त्यांनी ऐकलाच पाहिजे. एवढे आव्हान देत तुम्हाला. आपण नरेंद्र मोदी भाषणामध्ये सांगतायत की काँग्रेस भ्रष्टाचारी पक्ष होता. आम्ही आल्यापासून देशात भ्रष्टाचार नाही, पारदर्शकता आला म्हणजे सर. भ्रष्टाचार नाही राहिले काय देशात? फुले काय तुम्ही? फुले काय देशात? भ्रष्टाचार नाही फुले काय तुम्ही सांगा मला. काय फुले? कोट्याने तिकडे चाललं लुटून समजा. आणि इकडे शेतकऱ्याच्या आरागा झाला, 5 रुपयाला किलो कांदा चाललाय. हे काय खाता केवढं येत आहे? 3,000 रुपये 3,000 रुपये टिकत आणि 5 रुपयाला किलो कांदा. हा कसं काय करायचं? तुम्ही कांद्याचा भाव उतरलं, खताचा भाव उतरला नाही तर मुझेकडे नाही काही. दुधात सांगा. आणि दुधाचं तुम्हाला सांगतो 10 रुपयाला पिंडी घालून घालते इकडे. आणि भाव काय 20 रुपये लिटर. आपण ते म्हणताय शेतकऱ्यासाठी आम्ही सन्मान. काय शेतकऱ्यासाठी त्यांनी केलं नाही बघा, काय तुला केलं नाही. हा समजा शेतकऱ्याचं मात्र केलं ज्याने, मग शेतकरी मूळ खवळाय. अहो हे बघा आता हे बघा राखील बंद केलं, वाड्या वाजते लाईट सोडायला म्हणलं 2-3 दिवस लाईट नसती. का तर हीच कपात लाईट कपात, बल जळला की पेटलं. मग शेतकऱ्यांनी वावरून कशी जगायचं ह्याचा विचार आहे का नाही? हा कसं जगाय शेतकऱ्यांनी? तुम्हाला सांगतो 11 वाजता ऑफिसला सुट्टी चालू, आणि ह्याने लाईट कवा द्यायची 12 वाजता. शेतकऱ्याला साप चावू इथं चावू त्याची आई फोडू तिकडं मेला तरी चालतंय त्याला. ते आहे ना आरामशीर 12 वाजता लाईट दिल्यावर शेतकरी केव्हा जायचं मला सांगा तुम्ही. हा एक तर पाणी नाही तिथं वावराने, त्या बरण्याला पाणी द्यायला तेवढं टुक टुक ज्याला जावा. तुम्ही आम्हाला हे बघा देऊ नका, आम्हाला दिवसाची लाईट द्या. तुम्ही देऊ नका, तुम्ही 8 तास द्या पण दिवसाची लाईट द्या आणि डिटेल द्या. माझं नाव शहासाहेब कोतवाल. सोलापूर लोकसभेची निवडणूक लागली, काँग्रेसच्या प्रणिती शिंदे तर दुसरीकडे भाजपचे रामसाहेब पोते अशी लढत होती. 10 वर्ष या देशावरची सत्ता नरेंद्र मोदीची आहे. मोदीचं काम कसं राहिलंय? मोदीचं काम आपल्याला पसंत नाही. आम्ही काँग्रेसचं काम करणारी माणसं आहे. प्रणितजी शिंदे यांना आम्ही 100% निवडून देणार आहे. आमचे शेतकरी लोक ही सगळे मिळून आम्ही शिंदेला निवडून देणार आहे. भाजपवाले म्हणतात बघा, याच्या अगोदर काँग्रेसने 50 वर्ष भ्रष्टाचार केला आहे, देशाला पारदर्शक बनवण्यासाठी आम्हाला सत्ता दिली, याही सत्ता द्या. आपकी बार 405 त्यांनी नारा या ठिकाणी दिला. भ्रष्टाचाराचा आरोप केले होते त्यांनी भाजपवर, काँग्रेसवर. त्यांची काय हुकुमशाही आहे काय? त्यांनी काय भ्रष्टाचार केला नाही? त्यांनी भरपूर केलाय भाजपवाल्यांनी. काँग्रेसवाल्यांनी काय केलंय? काहीच नाही केलं. असं काँग्रेस पक्ष जुना आहे आणि काँग्रेस पक्षातनं सगळं झालेलं आहे. आणि आता इथून जगामध्ये काँग्रेसच पक्ष येणार आहे असं 100% माझी खात्री आहे असं मी सांगतो आपल्याला.
आणि आम्ही प्रेम शिंदेलाच आम्ही मतदान करणार आहेत असं 100% खात्री करून मी सांगतो. मीच नाही पूर्ण भाग करणार आम्ही. हा पूर्ण भाग करणार. काय खोट बोलते ती ईडी ची माग लावते ती खोडते ती भाजप नाही आमचा डायलॉग आहे तुमच्या मागे ईडी लावतो हे करताव ती करताव हुकुमशाही करायला नाही तीन काय निवडून आता जर दिलं तर पुन्हा काय हुकुमशाहीच होणार. आपण ती म्हणते ती जगात काय मी म्हणते त्याच्या म्हणण्याला काय करायचं त्या ती काय म्हणते आपल्याला जगामध्ये हवा वाटा वासा देश बनवायचा ते म्हणते जगावरच माझं राज्य असं कुठं होत असत भरपूर काँग्रेसने भ्रष्टाचार एका हाताने द्यायचं हाताने घ्यायचं गॅसला अनुदान देतो म्हणून 1.5 रुपये अनुदान असतं काय गॅसला नाही 1.5 रुपये अनुदान असतं काय येतं 1.5 रुपयाला सांगा 1 रुपया 37 पैसे 1.5 रुपये 37 पैसे मी आपलं सांगितलं तुम्हाला ग्रास आहे 1200 रुपयाला नेला अखर मशीन असं असं सांगा 300 रुपये दिला. नाव काय तुमचं? श्रीधर सोळंकी. लोकसभेची निवडणूक लागली आहे. सुशील कुमार शिंदे यांची कन्या प्रणिती शिंदे आणि महायुतीचे विद्यमान आमदार राम सातपुते आमने सामने आले. 10 वर्षे नरेंद्र मोदी या ठिकाणी सत्तेमध्ये होते. नरेंद्र मोदीचं काम कसं राहिलं? नरेंद्र मोदीचं काम उच्च पातळीवर आहे. शेतकऱ्यासाठी काय काम नाही. आणि राम सातपुते जे आम्हाला उमेदवार दिलाय त्याला आम्ही ओळखत पण नाही मोहोळ तालुक्यात. तिथं प्रणिती शिंदे कमीत कमी 2 लाखाच्या मताधिक्षाने निवडून येणार. महायुतीचे नेते मंडळी म्हणतात आमच्याकडे 5 ते 6 आमदार आहेत तिथले विद्यमान आमदार आणि त्याचबरोबर सुशील कुमार शिंदे यांचा जो मागच्या वेळेस पराभव झाला होता तो त्यांनी विकास कामं केल्यामुळे न केल्यामुळे झालेला होता. एक विजन नसलेला नेता सुशील कुमार शिंदे आहेत असं म्हणतात ते. आता सुशील कुमार शिंदे गृहमंत्री उगच झालेला आहे देशाचं पण काय झालं ती मोदी लाट होती आणि त्या मोदी लाटेमुळं जनता फसली गेली. आता जनता फसणार नाही. बरोबर मतदान प्रणिती शिंदेलाच होईल. आपण प्रणिती शिंदे सोबत आज आमदार नाहीत कोणी नाही पदाधिकारी सगळे महायुतीकडे कोणी जरी पदाधिकारी पैशासाठी गेली ती आणि ही प्रणिती शिंदे जे माझं जनता आहे आणि मतदान आहे तिच्या माझं. बर ज्या तुमच्या या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या नेत्याचं प्राबल्य आहे ते राजन पाटील आज महायुती सोबत आहेत त्यांचा मोठा प्रभाव या ठिकाणी राहिलेला आहे. त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलेली आहेत. जर त्यांनी आज तुम्हाला सांगितलं की महायुतीकडे आपल्याला कौल द्यायचा यावेळेस तर तुमचं काय या ठिकाणी निर्णय असेल? कुणी ऐकणार नाही. प्रणिती शिंदेला सर्व मतदान होईल. राम सातपुतेला आम्ही इकडे कुणी ओळखत पण नाही. आमदार साहेबांनी सांगितलं तर सुद्धा कुणी ऐकणार नाही. मोदी सरकारची किंवा महायुतीचे आताचं सरकार आहे त्यांच्या काही योजना गावगाड्यापर्यंत पोहोचल्या का? काय सुद्धा आले नाही. प्रणितीताईनं पदरून बोर मारून दिलेत. पदरनं बोर मारून दिलेत प्रणितीताईनी इथं मोहोळ तालुक्यात. कुर्ग्याला आमच्या लाईट दिली आणि कुर्ग्याला जाणारा रस्ता आता सध्या एवढा बेकार आहे. त्या गावाला जाता येत नाही आणि येता येत नाही अशी परिस्थिती आहे. काय केलं सांगा मोदी सरकार काय सुद्धा झालेलं नाही. पण मोदी सरकार म्हणजे मोदीचे काय कार्यकर्ते म्हणतात नेते मंडळी म्हणतात शेतकऱ्यांसाठी त्यांनी सन्मान योजना दिली आहे जे की काँग्रेसनं आतापर्यंत दिलेली नव्हती. 6,000 वार्षिक शेतकऱ्याला लाभ मिळतो याचा शेतकऱ्याचा कौल आमच्या बाजून असं ते दावा करतो. अजिबात नाही. एवढंच 2,000 रुपये येते मोदीचे बाकी काय सुद्धा नाही. आणि इथनं आपलं किती टॅक्स जाते आपल्या प्रश्न आपल्या कुठलाही आपण काही घ्यायचं म्हणलं तर त्याला काय लावलं जाते जी जीएसटी किती जाते बघा. आणि आपल्याला 2,000 देऊन दिशाभूल केली जाते. 2,000 बी नाही दिलं चालत. सरकार चांगलं पाहिजे. राखेल सुद्धा बंद केलं. राखेल बंद केलं. कुठे ते गेलं गॅस कुठेही नेलाय बघा. अजिबात ते मोदी सरकार आता येणार नाही. नाव काय तुमचं? माझं नाव राजेंद्र शिवाजी मोठी. लोकसभेची निवडणूक लागली आहे. आमच्याकडे इंडिया आघाडी राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली आहे तर नरेंद्र मोदी 10 वर्ष नरेंद्र मोदीचं काम कसं आहे? काय नाही नाराज आहे. सगळी नाराज आहे. शेतकरी नाराज आहेत. डिजिटल भाववाढ पेट्रोलचे की सगळं गगनाला पिले आणि डिजिटल इंडिया मेक इन इंडिया सैनिकीने नावाखाली रुकण्याचं काम त्यांनी केलं. जे काय राज्यघटना आंबेडकरांनी लिहिलेली आहे ती नेस्त नाबूद करण्याचं काम चालू आहे. जी काय स्वातंत्र्य समता बंधुत्व जी फिरण्याचा अधिकार तो हिरावून घेण्याचं काम चालू आहे. आणि जी खात्यावर जी 15 लाख येते म्हणजे 15 पैसे सुद्धा आले नाही.
पण त्या शेतकऱ्यांसाठी जी काही आतापर्यंत काँग्रेसनं जी काय सुरू केलेली नव्हती योजना, शेतकरी सन्मान योजना सुरू केला असा दावा करतात. ती काय सुद्धा नाही फसवे की शेतकऱ्याचं घ्यायचं ना शेतकऱ्याला देतो कॅस्ट्रॉला की काय. तुमच्या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांची कन्या आणि रामसाहेब पुढे अशी लढत होते. काय होईल, कोणाचं काम सरस आहे? काय नाही, पण त्याचं काम सरस आहे. ती काय 5-10 वर्षाने आली जात, त्याच्या आधी काय आली नाही. कुठलंच काम ही नाही. धोरण हे काय सुद्धा नाही. शेतकरी कांद्याला भाव नाही, कशालाच भाव नाही. बरं, नाव काय तुमचं? विजय मनमोहन स्वामी. लोकसभेची निवडणूक लागली आहे, कसं बघताय निवडणूक? भाजपचं कार्य कसं झाले? चांगलं झाले. शेतकऱ्याला 2000 रुपये महिन्याला येते पगार येते शेतकऱ्याला. भाजपनं काम चांगले केले आणि आपण भाजपचे कट्टर कार्यकर्ता. ओके ओके. बरं, नाव काय तुमचं? संजय जोशी. लोकसभेची निवडणूक लागली आहे, तिथे भाजपचे एक उमेदवार असणारा रामसाहेब पुते आणि काँग्रेसचे प्रणिती शिंदे, कसं बघता या लढतीकडे? लढत चालूच आहे ना, उभं दोन्हीकडून प्रयत्न करते. पण दोन्ही उमेदवारापैकी कोण आघाडीवर आहे सध्या? दोघांचा पण प्रचार चालू आहे ना भरपूर. बरं, आता मोदी सरकार 10 वर्ष सत्तेमध्ये होते, 5 वर्ष मागितले होते, 10 वर्ष दिले, 10 वर्षात काम कसं राहिलं? चांगलं आहे की बऱ्याच सुविधा झाल्या. बरं, शेतकऱ्याच्या जीवनात आजचे दिन आलेत का? शेतकऱ्याला जरा आहे प्रॉब्लेम, शेतकरी जरा नाराज आहे. देतील आता, इथून पुढे लक्ष देतील आले तर. आपण 5 वर्ष मागितली होती, 10 वर्ष दिली, तरी पण अडचणी शेतकऱ्यांच्या समोर जैसे त्याच आहेत. शेतकरी अडचणी चालणार. आता काय होईल केंद्रामध्ये? 812-405 नारा. शेतकऱ्याकडे जरा शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कोणी पण आलं शेतकऱ्याकडे. आपण ह्या सोलापूर मतदारसंघात भाविक खासदार म्हणून कोणाकडे बघताय? रामसाहेब पुते. नाव काय तुमचं? जयेश भारत देशमुख. लोकसभेची निवडणूक लागली आहे, काँग्रेस आणि भाजप या मतदारसंघामध्ये आमदारसंघामध्ये, कसं बघताय लढतीकडे? कसं बघताय म्हणजे आता दोन्हीचा तर प्रचार चालू आहे आणि मी गेल्या 10 वर्षात म्हणावं असा काही विकास नाही झाला, त्यामुळं आता बदल पाहिजे. आपण हे महायुतीवाले म्हणतात, आम्ही मोठ्या प्रमाणात 10 वर्षात विकास केला, जे काँग्रेसला 40-50 वर्षात जमलं नाही ते 10 वर्षामध्ये आम्ही केलं म्हणताय, आणि तुम्ही काहीच केलं नाही असं म्हणताय. काय केलं नाही म्हणजे 10 वर्षापूर्वी 2014 अगोदर गॅस सिलेंडर काय होता, पेट्रोल काय होतं, डिझेल काय होतं, महागाई किती कमी, मग त्यात विकास काय झाला असं म्हणायचं. इकडे महागाई जरी वाढली असेल तरी राज्य राष्ट्र विकसित करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि ते डिझेल पूर्ण होत आहे, इकडे देश प्रगतीपथावरती जातोय असं म्हणतात. ते महागाई ही घेऊन आहे असं म्हणतात. जनतेला काय फायदा काय झाला? जनतेला बदल जनतेला पाहिजे. आता होईल का बदल? आता म्हणतेत, आता इथून पुढं बघू काय होत. बरं, ह्या लोकसभा मतदारसंघाकडे कसं बघतात? कोण खासदार म्हणजे खासदार म्हणून कोणाकडे बघतात? मला तर बदल पाहिजे. या अगोदर भाजपचा होता खासदार. बरोबर आहे की 10 वर्ष भाजपचा होता, आता बदल पाहिजे. काँग्रेसचा पाहिजे. कोण उमेदवार? प्रणिता शिंदे. ओके.